बाबा आज येताना बासुंदी घेऊन या ना. अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना. ऐकलं, गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय. खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय. पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी. वेंगुर्ला तालुका कार्यकारिणी सर्वांना विश्वासात घेऊन तयार केली जाणार असून जिल्हा बँक सदस्य विद्याधर परब यांची निरीक्षक म्हणून नेमणूक करण्यात आल्याची माहिती शिवसेना जिल्हा प्रमुख संजू परब यांनी दिली आहे. 2026 मध्ये जिल्हा परिषदेच्या निवडणुका होतील जानेवारी महिन्यात. तर वेंगुर्ल्यामध्ये मी सर्व कार्यकारिणी बरखास्त केली होती गेल्या महिन्यात. तर आता मला ती नवीन कार्यकारिणी करायची आहे, पण सर्व कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊनच ती कार्यकारिणी तयार करायची आहे. त्यामुळे मी जिल्हा बँकेचे सदस्य, जिल्हा बँकेचे यांची विद्या परब यांची मी वेंगुर्ला निरीक्षकपदी नेमणूक करत आहे आणि त्यांच्या अहवालानुसारच तिकडे पदं दिली जातील. त्यासाठी त्यांना मी 1 महिन्याची मोकळीक देते. त्याच्या आधी जर जिल्हा परिषदेच्या निवडणुका झाल्या आणि त्यांनी जर तयारी केली, 8-10 दिवसात जरी तयारी केली तरी नवीन कार्यकारिणी जाहीर करण्यात येईल. पण त्यांच्या सल्ल्यानुसारच ही कार्यकारिणी मी तयार करणार आहे. मी वेंगुर्ल्यातील सर्व कार्यकर्त्यांना आवाहन करतो की तुमची जी मतं आहेत ती तुम्ही अधिकृत मतं ही तुम्ही विद्या परबकडे मांडावी, असं मी वेंगुर्ल्यातील सर्व कार्यकर्त्यांना आवाहन करतो. उद्या किंवा 2 दिवसात जे आता प्रभारी तालुका प्रमुख नेमलेले आहेत त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून ते एक मीटिंग लावतील, जशी त्यांना पाहिजे तशी. भले त्यांना 15 दिवस लागू दे, महिना लागू दे, पण ती कार्यकारिणी आम्हाला सक्षम करायची आहे जेणेकरून पक्षवाढीस मदत होईल. त्यामुळे त्यांची आज मी बुके देऊन त्यांची आज मी नेमणूक करत आहे.